रंग बदलणारे केमिकल्स बघूया. आपल्याला पाहिजे पोटॅशियम परमॅग्नेट, सोडियम हायड्रॉक्साईड, फनल, टेस्ट ट्यूब आणि काही फिल्टर पेपर. पहिले एका टेस्ट ट्यूबमध्ये थोडे पोटॅशियम परमॅग्नेटचे क्रिस्टल्स टाकू आणि मग सोडियम हायड्रॉक्साईडचे. यात पाणी घालूया. ह्याच सोल्युशनमध्ये अजून पाणी घालून त्याला पानसट बनवू की एक गुलाबी रंगाचा सोल्युशन मिळेल. मग घेऊ चार फिल्टर पेपर्स आणि त्यांना दुमडून घेऊया, पहिले अर्ध्यामध्ये आणि मग परत एकदा. त्याला उघडलं की आपल्याला मिळेल एक फिल्टर पेपर कोन. हा कोन आपण एका फनलमध्ये घालूया आणि फनल एका टेस्ट ट्यूबमध्ये आणि मग त्याच्यात ओतूया आपलं गुलाबी सोल्युशन. थोड्याच वेळातच खालती एक ग्रीनिश किंवा हिरव्या रंगाचं सोल्युशन निघायला लागेल. वरती तर घातलं गुलाबी पण खालती येतं हिरव्या रंगाचं. ह्याचं कारण आहे की फिल्टर पेपर सेल्युलोजपासून बनलाय आणि त्या सेल्युलोजबरोबर आपल्या सोल्युशनचं रिॲक्शन होतं आणि त्याच्यामुळे एक हिरव्या रंगाचं सोल्युशन मिळतं.